काजल समोर आहे, बघूया तुझी हाईट बघूया. जरा ते खाली जाणार. आता इथे आम्ही पडदेदार आणलेले आहेत, पण पडद्याचे जे वरचे पाईप असतात ना ते नाही आणले. सर्वात आधी आम्ही मेजर घेणार आहे. बघा घर पण आम्ही असंच म्हणजे डोका लावून आणि स्वतःहूनच सर्व केलं होतं. ते पण आम्ही स्वतःच्या आयडिया आणि कलर चॉईसनी स्वतःहूनच सर्व करतोय. पडद्याचं माप घेतो. आणि पडद्याचं माप घ्यायचं असेल तर त्याच्या कोपऱ्यातून जरा पुढे घ्यायला लागेल आपल्याला. जरासा ते तेल हे बक्कल लावायला लागतात ना इकडून ना. हा. जर पुढे घेतला तर 4.5 फूट. हे बघा हे 4.5 फूट आहे. आतली बेडरूमची पण 4.5 फूट आहे. आणि इकडे पण आम्ही पडदा लावणार आहे बघा इकडे. हा ना 4.5 नाही, हा 3 आहे. 3 आणि आमची मशीन बघा हे 3 आहे. 3 कारण इकडून लागणार आहे. इथे कमी लागणार आहे. हे बघा 3 4.5 3. आता आम्ही उठान ही पाठची खिडकी कशी आमची मोठी आहे बघा. ह्याला 2 दिला. हे बघा इथे बघा ह्याला 2 आहेत. ह्याला 2 असले आहेत म्हणून हे 4.5 3 4.5 आणि हे बघा किती, कारण ह्याला 3 आहेत ना. समजा आपण इकडे अशी पकडली ह्याला वरतून, तो हात सोड. 5.5 5.5 4.5 3 4.5 5.5 सर्वात आधी तर आम्ही या रूम साठी सर्व करून घेतोय. म्हणजे या आपल्या समोरच्या ना त्यासाठी आम्ही सर्व करून घेतोय. नंतर आम्ही पाठच्या रूम साठी पण करणार आहे. आधी एकच हा एकच म्हणजे आयडिया येईल ना की कसं नाही तर इकडे समजा काय अजून तिकडे काहीतरी वेगळं इम्प्रूव्हमेंट करता येईल. तू पाणी प्यायली जेवल्यावर? नाही आणू का? गोळी पण घ्यायची माझी. गोळी घ्यायची. काजल झाली रेडी? ओके. इथे मम्मीची गोळी इकडे आहे. जर ह्यातल्या गोळ्या घे. तुम्ही ह्याला गोळी म्हणता ना. माझ्या हिशोबाने एक्सरसाइज आणि व्यायाम पण एक प्रकारचं ही गोळीच आहे. जी मेडिसिन आहे ती तुम्ही रोज केली पाहिजे. ठीक आहे, करत राहा आणि नेहमी लक्षातून पाणी पियत राहा. आता बघा मम्मीला मी लक्षात केलं तसं तुम्ही सुद्धा पाणी पियायचं. आणि आम्ही आता पडदे घेऊन जातो. पडद्याचे दांडी घ्यायला जातोय. पाईप आणि त्यासोबत अजून काहीतरी वेगळं घ्यायला जाणार आहे. ते सरप्राईज आहे तुम्हाला. ते तुम्ही आल्यावर बघणार. आल्यावर दिसणारच तुम्हाला सर्व. आणि घेताना पण दाखवणार ना. इथे अंधार येतो वाटतं. वी आर रेडी टू गो है ना. आणि हातात बघा काय आहे. एक लेदर जॅकेट आणि एक आपला वुलन जॅकेट काजलसाठी आणि एक माझ्यासाठी. वा वा वा, बाहेर आल्यावर किती फ्रेश वाटतं. येताना थंड असतो ना. येताना खूप थंड असतो बाबा. आणि बाईकवरती जास्त थंडी लागते. आता ही मी ठेवतो टिक्कीमध्ये. तिकीट ठेवा गेट खोलतो. ऍक्टिव्हा आणि अशा गोष्टी अशा व्हेकलचा असा फायदा बस. सामान राहतो. सामान आतमध्ये पण राहतो आणि पाठी पण राहतो. रेडी? चला. हा आमचा डेलीचा रस्ता आहे ना. हा स्लोप आहे. अशा गाड्या बिड्या येतात बाजूने. सनसेट होत आहे. सनसेट होत आहे. चला. ते कोण आहेत? आता आम्हाला मामा भेटले. आता आम्ही चाललो शॉपिंग करायला काहीतरी. शॉपिंगला चाललोय. ते बघ समोर दाखव त्यांना है ना. समोरच्या गाडीत
त्याच्यासाठी आम्ही पडद्याचं हे सिलेक्ट करतोय ना, रॉड. एवढे सर्व रॉड आहेत. आम्हाला हा आवडला. आम्हाला सर्वात महागडा आवडलेला आहे. 458. 458चा आहे. ठीक आहे करते हे काय रे. आपण एक तेव्हा पडलेले आपल्याला हे नाही का असे घेतले रिमोटमध्ये बघ इथे 270 आहे. काय घेतला हो. केळे घेतलेस ना, केळे कुठे हे पोलपट घे. आता हा काय जर्मनचा घेतला. ह्या सगळ्या प्लेटी, यामधून आम्ही प्लेटी घेतले. असे वेगवेगळ्या साईजचे घेतलेत प्लेटी. मला भांड्यांचं पूर्ण दुकान. काय घ्यायला आलीस. आमचा मिनी फ्रीज, छोटा फ्रीज. वेगळा पीस मिळेल. हो नवीन बेटी पॅक केली डिलिव्हरी फिटिंग डेमो सगळं आपण करून देऊ. काय समोर आहे बघूया, तुझी हाईट बघूया. माझ्या जरा ते खाली जाणार. तुला कोणता आवडला या दोघांमधून. पर्पल. तुम्हाला आवडला. पण कामाची आम्ही बघतच नाही टीव्ही. उशीर झाला ना. आम्ही गेलो किती वाजता होतो. 5:30ला ना. हो 5:30ला. 9 वाजले 9. पण काय काय शॉपिंग केली बघ. हा. दिसेल तुम्हाला काय काय केलं, तुम्हाला दाखवतो. सॅनिटाईज करूया पहिला, आराम करतो, बसतो आणि मग तुम्हाला सगळं दाखवतो हा. काय काय घेतलंय. आणि गुड न्यूज आहे, आम्ही जे तुम्हाला दिसलं असेल फ्रीज बुक केलाय. हा. फ्रीज उद्या येईल. ॲडव्हान्स पे केलाय आणि उद्या येईल. एकदम चांगला लेटेस्ट मॉडेलचा. हाजरला आवडला का फ्रीज. हो छान आहे. म्हणजे असा फ्रीज घेतलाय ना की गावच्या प्रकारचा घेतलाय. गावचे लाईट कसे कमी जास्त होतात, तर तो फ्रीज त्याच्या ऍडजस्टेबल आहे. अजून कसं माहिती का, इन्व्हर्टरवर चालणार. आपण समजा आपण इन्व्हर्टर लावणार समजा, तर त्याच्यावर सुद्धा चालतो तो. कन्व्हर्टेबल म्हणजे वरचा जर नको असेल ना डीप फ्रीज, तर तो साधा पण करू शकतो आपण. अच्छा. तसे फीचर्स आहे. हा. आणि 2 स्टार आहे. ठीक आहे, म्हणजे एकदम मस्त आहे. ठीक नाही, मस्त आहे एकदम. एवढ्याला पडला. हा. चला आता मी जरा रेस्ट करतो, पाणी पिणी पितो आणि मग तुम्हाला इकडे सामान दाखवतो. तर दाखव पटापट सामान. दाखव. ये तू बस. लाईट अजून हवी तर सर्वात तिथं. आधी बघ हे घेतलेलं आहे पाईप. पडद्याचे पाय. कुठे लावायला माहिती ना, असे लावायला आहे. हा माहितीये, खिडक्याना. असे लावायला खिडक्यांना. कसं आहे. मस्त आहे. की जवळ आण बघूया, कॅमेऱ्याला जवळ आण. छान आहे. दिसला का तुम्हाला. हो. छान आहे लाईटच आहे ना. ना. असं नाही, लाईट नाही झाला. मग पडद्याचे. पडद्याच्या बाहेर बाजूचा. अच्छा अच्छा. हा. म्हणजे किती हेवी आणि किती मस्त वाटेल आहे. हा. असे 5 घेतलेत. 5 रूमला. 1 2 आतले 2 4 खिडक्या आणि हा एक. हा बरं झालं. असे 5 सेट घेतले. त्याचे हे होल्डर हा. आणि हे सुद्धा तेच आहेत, हे वाले. हा. ठीक आहे, हे घेतलेलं आहे. हे मग हे पण तेच आहे. हे पण तेच आहेत 5 ना. हे घेतलं. हे पण तेच. हा. आणि इथे आम्ही डबे घेतले. हा. तू मागत होती ना डबे. 2 डबे घेतले. पोलपाट. पोलपाट घेतलेला आहे. हा. प्लेटी घेतली. वेगवेगळे साईजचे घेतले म्हणजे झाकायला हो इझी होईल. हा. 2 घेतले. इकडे बघा पेले घेतलेले आहेत हा. आणि वाटी आणि हे तुझे 2 डबे. हे पाहिजेच होतीत ना वाटे आणि डिश. हो, ती होती शॉपिंग. आणि आम्ही फ्रीजच्या 3 दुकानात गेलो. त्याच्यातले आम्ही 5 ब्रँड बघितले, फेमस ब्रँड. त्यामधला सर्वात बेस्ट आम्ही चूज केला. आम्हाला एवढ्याला पडला तो विथ डिलिव्हरी. एकदम छान आहे, एकदम मस्त आहे. आता फ्रीज पण झाला, म्हणजे टोटल जे रिक्वायरमेंट होते ते झाले. जे घरात गोष्टी पाहिजे ते झाले. आता वॉशिंग मशीन पण आम्ही विचार करत होतो, पण कसं झालं माहिती की इकडे पाणी सप्लाय हाय पण खूप कमी आहे. पाणी नाही ना. हा,
कमी आहे तर आणि ऑटोमॅटिकली घेतलं ना तर खूप बाटल्या लागतात. 8 बाटल्या लागतील मम्मी होय होय कपडे धुवायला. हा आपण नॉर्मल कपडे किती 2 बाटल्या धुतो, 2-3 बाटल्या, 4 बालड्या तरी पाहिजे पाणी. 4 बाटल्या Normal हवे. घरात धुतले तर 4-5 बालड्या 4 बाटल्या हवे. हा. ते सेमीला पण 4 बाटल्या लागतात. 4 का 8 आणि ते डबल ऑटोमॅटिकला डबल लागतात. डबल पाणी लागतो. त्यामुळे आम्ही वॉशिंग मशीन सध्या घेऊ, पण नंतर घेऊ, वाटलं लोड वाढला तर. पण सुरुवातीला आम्ही असं केलेलं आहे. आता पडदे लावताना तुम्हाला तर दाखव. आता तुम्हाला सांगतो, रत्नागिरीची तारीफ करायला वाटते आता. हा गाव सुद्धा आणि सिटी सुद्धा सर्व ब्रँड, सर्व शॉप्स, मॉल सुद्धा ओपन होते, असं खूप काय आहे. हा आता हे काय आणलं सांग. फ्रीज आणलाय ना. सिलेंडर पण आलं, फ्रीज पण आलं, आपले पडदे पण लावायचं काम चाललंय. पडदे सुद्धा लावायचं काम चालू आहे. काव्या, कोणता कलर आहे सांग. कलर सांग. काजल बाहेर ये. ए तुझ्या ड्रेसचा कलर आहे बघ. आम्ही तर बघितलं होतं, तुला कसं वाटलं. मस्त आहे, कलर छान आहे. हे समोरचं पण छान आहे ना. आणि बटन ह्याची बघ इकडे आहे. हे फ्रीज करायचं, डिफ्रीज करायचं का, कमी करायचं का, कन्वर्ट करायचं का, सेम करायचं, सर्व समोर आहे. कबोर्डच्या तिकडे जाऊ दे. आतमध्ये चालू झालं ना? दुकान फोन करा. कवर पाणी घेऊन द्या. इथे मी ऑनलाईन पेमेंट करतो, गुगल पे. होय हो, ते त्यांच्याकडे दिलात ना तुम्ही. काल पण मी 4,000 ऑनलाईनच केले होते ना. हा, ते आपलं गुगल पे स्कॅनर गेले. दिले ना त्यांना. चेक दिले. कर, त्यांच्याकडे पे झाले बघा जरा. चेक कर. हा, चालू असू दे, फोन चालू असू दे. म्हणजे घरी बसल्या बसल्या सुद्धा पेमेंट होतात बघा. पैसे जायला टाइम नाही लागत. बँकेत जायला नको, 1 कुठेच मिनिटात नको. असे 30,000 असेच गेले ते. लगेच. पटकन आता माझ्या मोजायची गरज नाही ना. माझ्या बँकेचा पण मेसेज आला की तुमचे पैसे नाही गेले. तर आता बघा, तुम्हाला कॅश दिली असती ना तर तुम्हाला मोजायला किती वेळ लागला असता. तुमचा व्यवस्था, आमचा व्यवस्था. हा तेच ना. तर आज आपल्या लंचमध्ये काय आहे, जेवायला काय दुपारच्या जेवणात बटाट्याची भाजी, बटाट्याची कापं करून मसाल्यामध्ये टाकून अशी तिखट भाजी बनवलेली आहे. ही काय कढी. फणसाची भाजी, कढी, लोणचं. ही भाजी काजलने बनवली ना. होय. बाहेर आपला फ्रीजचा बॉक्स असाच आहे तिकडे. ते भंगारवाले येतात ना सकाळचे, त्यांना द्यायचा. भंगारची गाडी येते आमच्याकडे. काजलचं ताट आलेलं आहे. आणि इकडे आता एंटर केल्यावर तुम्हाला डायरेक्ट किचन नाही दिसणार, तुम्हाला पहिलं फ्रीज दिसणार इकडे आता, है ना. ओके, चला आता मी जेवतो, तुमच्याबरोबर नंतर बोलतो.